पंतप्रधान नरेंद्र मोदी बायलांक मान दिवपाक दोट्टीपणां कित्याक करता? एके वटेन बायलांचो सन्मान करपाचें सांगता, जाल्यार दुसरे वटेन कितल्याशाच बायलांचो तो अपमान करता म्हण गोंय तृणमूल काँग्रेस पक्षाची फुडारी प्रतिभा बोरकार उलयल्या. आरडीएक्स गोवा ब्युरो रिपोर्ट. नमस्कार, मी प्रतिभा बोरकर. 15 ऑगस्टच्या दिवशी लाल किल्ल्यावरून जनतेला संबोधित करताना भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जनतेला आवाहन केलं. ते आपल्या भाषणात म्हणाले की पता नहीं किसी ना किसी कारणवश हमारे स्वभाव में ये विकृति आ जाती है और हम महिलाओं का सम्मान नहीं करते, उनका आदर नहीं करते. आज के दिन हम ये संकल्प लेते हैं कि हम महिलाओं का आदर करें और सम्मान करें. नक्कीच हे जे त्यांचं आवाहन आहे हे स्वागतार्ह आहे आणि खूप चांगलं आहे. प्रत्येक महिलेसाठी ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. परंतु मला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना हे विचारावंसं वाटतं की जेव्हा तुम्ही जनतेला आवाहन करता त्याची सुरुवात तुम्ही स्वतःपासूनच का करत नाही? आतापर्यंत तुम्ही आपल्या भाषणातून अनेक महिलांचा अपमान केलेला आहे, अनादर केलेला आहे. उदाहरणार्थ 50 करोड की गर्लफ्रेंड, मग काँग्रेस की विधवा आणि त्याच्यावर कडी म्हणजे अतिशय कुचेष्टेने त्यांनी पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी ज्या राष्ट्रीय तृणमूल काँग्रेस पक्षाच्या अध्यक्ष आहेत त्यांच्याबद्दल शब्द वापरले, दीदी ओ दीदी. मला असं म्हणावंसं वाटतंय की सगळ्यात आधी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या सगळ्या महिलांची क्षमा मागायला हवी, कारण त्यांनी या महिलांचा अपमान केलेला आहे. जर तुम्ही स्वतःच महिलांचा आदर करत नाही तर भारताची जनता तुमचा कसा आदर्श घेईल? आणि जर तुम्ही क्षमा नाही मागितली तर तुम्ही लाल किल्ल्यावरून जे जनतेला आवाहन केलं ते केवळ पोकळ आवाहन आहे असं सिद्ध होईल.